कावेरी शिको नमस्कार। आताच गेल्या आठवड्यात आपण पावसावरची एक कविता ऐकली होती। पाऊस आता पावसाळा सुरू आहे, त्यामुळे आज सुद्धा आपण एक पावसावरची, पण पाऊस जेव्हा खूप अतिवृष्टी होते, खूप पडतो, पूर येतो, तर त्या पुरावरची, महापुरावरची एक कविता ही आत्ताच आसाममध्ये पूर आलेला नुकताच, अजूनही त्याचा फटका बसतोय किंवा देशात इतर ठिकाणी पूर येतात। गेल्या 1-1.5 वर्षात कोकणात 2-3 वेळा आणि कोल्हापूरला वगैरे खूप मोठे पूर आले होते। मुंबईपुरतं बोलायचं झालं तर 2 तास पाऊस पडला की ते मुंबई तुंबतेच, मुंबईची तुंबई होती असं म्हणतात। पण 26 जुलै 2005 म्हणजे बरोबर आज 17 वर्ष झाली, तेव्हा जो पाऊस पडला होता तो अक्षरशः आभाळ फाटणे म्हणजे काय ह्याची प्रचिती देणार होता। आणि त्या 26 तारीखचा मित्रांनो प्रत्येकाचा वेगळा अनुभव आहे। म्हणजे मुंबईत जेवढी माणसं घराबाहेर होती किंवा घरातही होती, त्या प्रत्येकाचा वेगळा अनुभव आहे, प्रत्येकाचा। कित्येक जण BSTच्या टपावर बसलेले होते आणि रात्र तिकडे बसलेले आहेत। कोण कुठे अडकला आहे, कोण कुठे अडकला आहे, म्हणजे इतकं तेव्हा खूप सगळ्यांना त्रास सोसावा लागला। आणि भीती, आतासारखे तेव्हा मोबाईल वगैरे नव्हते, त्यामुळे इतकी काळजी वाटत होती, कोणाची कोणाला खुशाली कळत नव्हती। मी माझ्यापुरतं सांगतो, मी भायखळ्याला होतो, ऑफिसमध्ये भायखळ्याला होतो, खूप पाऊस होता म्हणून मी लवकर निघालो, 3:30च्या दरम्यान निघालो आणि प्लॅटफॉर्मला आलो 4 नंबरला, तर 1 नंबरला गाडी उभीच होती आणि ती तुडुंब भरलेली होती। मी थोडा वेळ थांबलो, थोडा वेळ म्हणजे 15-20 मिनिटं थांबलो, गाडी हलली नाही आणि मी काही पुढे गेलो नाही, कारण तेवढ्या गर्दीत चढून किती तास लागतील आणि मध्ये अडकायला झालं, तर म्हणून परत आलो तो ऑफिसमध्ये विचारलं काय, तर मग माझी बहीण जवळ राहते काळजोकीला, तिकडे मी त्या गुडगावर पाण्यातून जवळजवळ गेलो। तेव्हा मोबाईल नव्हते अर्थातच, मी त्या मधल्या रस्त्यात फोन केला, तर माझी मुलं लहान होती, ती शाळेत होती आणि पत्नी घरी, तिला म्हटलं, मी दुसरं जवळ बहीण होती शाळेच्या, तर भाच्याला सांगतो आणि घरी आणायला सांगतो मुलांना, तू जाऊ नको। तर अशी प्रत्येकाची अशीच परिस्थिती होती, म्हणजे कोण कुठे गेला आहे तिकडे अडकला आहे, घरची माणसं त्याला काळजी करतायत, असं होतं ते। आणि ही मुंबईतलंच पुराचं असं नाही, गावोगाव घर संसार सगळं वाहून जातो, शेतीवाडी सगळं, गुरंढोरं, आणि खूप नुकसान होतं, तेव्हा पाऊस नकोसा वाटतो। अर्थात महापूर किंवा सुका दुष्काळ असेल, त्याला कारणं निसर्गातले जे बदल आहेत किंवा त्याला माणूस जबाबदार आहेच। तर आपण आज महापुरावरील एक कविता ऐकूया। कवितेचे शीर्षक आहे सारे करी चूर महापूर। प्रमाणात मिळता जल ठरे हो अमृत, प्रमाणात मिळता जल ठरे हो अमृत, माराने त्याच्या सजीवई होती मृत। बघा ना, पाणी प्रमाणात असेल, आपल्याला तहान लागली, पाणी मिळालं तर आपले ताजेतावाना होतो, किंवा माणूस अतिशय खूप थकलेला असतो, मरगळला असते अंगात, तर ती पाण्यामुळे जाते। पण तेच पाणी वाढलं, नाकातोंडात गेलं म्हणजे पुरात, की माणूस त्याच पाण्यामुळे मरतो। जे पाणी जगवतं, जीवन म्हणतात पाण्याला, तेच पाणी माणसाला मारतं। प्रमाणात मिळता जल ठरे हो अमृत, माराने त्याच्या सजीवई होती मृत। निर्जीव घरे भिंती पूल होती चुरचुर, निर्जीव घरे भिंती पूल होती चुरचुर, पाण्याचे लोंढे येता येता महापूर। मनुष्य प्राणी असो वा पक्षी जनावर, मनुष्य प्राणी असो वा पक्षी जनावर, झाडे वृक्ष जगवी अवघे चराचर। न मिळता पाणी जीवा लागे हुरहुर, न मिळता पाणी जीवा लागे हुरहुर, तरी नको देवा कधी कधी येवो महापूर। जाण अग्नी हवा जल धरती आकाश, जाण अग्नी हवा जल धरती आकाश, पंचमहाभूते ही सारी
साक्षात रूप ईश, जाण अग्नी हवा जल धरती आकाश पंचमहाभूते, पंचमहाभूते सारी साक्षात रूपे ईश, स्वार्थी अंध आतताई माणूस होता क्रूर, स्वार्थी अंध आतताई माणूस होता क्रूर, इति त्सुनामी भूकंप कधी दुष्काळ महापूर, येता महापूर जाती वाहून बुरे भले, येता महापूर जाती वाहून बुरे भले, जीर्ण कोवळे जैसे सुक्यासह ओले, क्षणिक सुखासाठी नको करू अविचार, क्षणिक सुखासाठी नको करू अविचार, जग आनंदी आयुष्य नाही नाही मोठे फार, जग आनंदी आयुष्य नाही नाही मोठे फार, जर का वागला निसर्गाशी सुसंगत माणूस, जर का वागला निसर्गाशी सुसंगत, राज्य तुझेच जगती, राज्य तुझेच जगती, नसे सुखाना अंत, जर का वागला निसर्गाशी सुसंगत, राज्य तुझेच जगती, नसे सुखाना अंत, पंचमहाभूताचा कर नित्य तू आदर, पंचमहाभूतांचा कर नित्य तू आदर, मग ना सुनामी भूकंप दुष्काळ आणि महापूर, मग ना सुनामी भूकंप दुष्काळ महापूर. धन्यवाद मित्रांनो. ही कविता कशी वाटली? आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा आणि 26 जुलैच्या मुंबईतल्या महापुराचे किंवा इतर ठिकाणच्या गावी तुमचे काय अनुभव असतील तर ते कमेंटमध्ये लिहा, इतरांना वाचता येतील. ह्या चॅनलला कोण नवीन असेल तर किंवा जुन्याचा कोणाचा सबस्क्राईब चॅनल करायचं राहिलं असेल तर तो अवश्य करा. आता परत आपण भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.